सरपंच काय रे करणे कुठे गेलाय हो? 2 दिवस झाले मला भेटायलाच नाही आला. काय करायचं तुला त्या करण्याचं? काय नाही, आला नाही माझ्याकडे 2 दिवस म्हणून आलोय त्याला भेटायला. गोळ्या तुला आहे ना, मी परत परत नाही सांगणार, एकदा सांगतो, फर्स्ट अँड लास्ट वॉर्निंग, परत त्या करण्याचं नाव नाही घ्यायचं, कळलं का? त्या करण्याकडे यायचं नाही. तो या नादानी ना पार बिघडलाय, तो सगळी काम धंदे तसेच राहत्यात. सरपंच एवढं काय तापायला झालं? तुम्ही लय रागात बोलू राहिले, काय झालंय? तापायचा विषय नाही, तुला एक तर काही काम नसत्यात, हा तुझ्या नादानी ना, तो सगळं काय काम धंदे करीत नाही, परत आहे ना अजिबात यायचं नाही त्याच्याकडे. त्याला भेटतो लगेच जातो ना. काय नाही भेटायचं, भेटायचं निघायचं, चला यायचं नाही परत त्याच्याकडे करण्याकडे. तुला काही काम असेल माझ्याकडे तर मला सांगायचं, करण्याला नाही भेटायचं, कळलं ना? चल निघ. अरे यार करणे, काय राव तू, 2 दिवस झाले भेटला नाही, माझ्याकडे आला नाही, कुठे आहे तू? काय होत बर, चल चल कुठं, चल कुठं, चल. तुला सांगितलं ना त्याच्या संग बोलायचं नाही आणि त्याला भेटायचं पण नाही, आत्ता सांगितलं ना तुला. कारण हे बघ, तुला सांगतो अजिबात त्या गोळ्याच्या नादी लागायचं नाही, फार बिघडलाय त्याच्या नादी लागून लागून. तू काम धंद्यावर लक्ष दे जरा, कळलं का? तुला सांगितलं ना चल निघ म्हणून. बघितलं गुरु दादा, हे मला तुम्हाला भेटायला सुद्धा येऊ देत नाही. सरपंच येऊ द्या की राव. अरे ठीक आहे ना, जेवढ्या तेवढं का, तेच तेच, चल निघ. हो जाऊ दे ना, मा मित्र आला गुरु दादा. तुला सांगितलं ना नाही जायचं म्हणून, काम धंद्या लक्ष दे, ती घरातली कामं झाली सगळी. मी नाही करणार ती कामं. का? ते रानात पाणी धरा जायचे. मी नाही जाणार. मी नाही जाणार वाल्या, तू काम जर नाही गेली ना तुला 1 रुपया पगार देणार नाही. नका देऊ, तशी मला काय पैसे जरूरत नाही. अरे तुला आहे ना गप नीट सांगितले व्यवस्थित, जा आतमध्ये पळ. पण मी नाही काम करणार. काय सरपंच, करण्या सरपंच कुठे गेलेत रे? मला माहित बाबा, सरपंच कुठे गेले, गेला असं तिकडे खाट्या पिट्यात. जा बाबा नकडो बाबा. अरे पण का तुला काय एवढं काय करण्या काय करण्या, थांब रे, उठ उठ, 1 मिनिट बघू दे. काय अरे त्याच्या आईला वराव, अरे ह्याला तर लई ताप आली ना, लई गरम झाली. अरे दवाखान्यात बिवखान्यात गेलता का नाही? गेलत. सरपंच, ओय सरपंच, काय बंडू काय राव, सरपंच नुसतं काम करून घेता रावच्याकडे, काय लक्ष पेक्षा दे ना जरा याला. काय झालं? अहो किती ताप आली बघा ना याला, किती गरम झालंय, दवाखान्यात बिवखान्यात नेलं होतं का नव्हतं? अरे बंडू त्याला 2 दिवस ऍडमिट केला होता दवाखान्यामध्ये, काही मला काही काळजी नाही का त्याची? मग मग आता 2 दिवस त्याला सलाईन भरलंय, डॉक्टर म्हणले वाटण बरं, पण त्याला काय अजून काही नीट नेटकं बरं वाटाना. बघायची काळजी घ्या जरा, चांगल्या दवाखान्यात घेऊन जा. हा ठीक आहे ठीक आहे, बोल तो काय काम आहे, त्याला आराम करू दे, झोप रे. नाही त्याला दवाखान्यात घेऊन जा. हा जातो जातो, तुझं काय काम आहे बोल. काय नाही ते ह्याच ते लाडक्या बहिणीचे आले पैसे आले नाही तर. कोणाला? ती माझी चुलत बहीण नाही का, ती पलीकडे वरच्या आळीत राहते. नाही आधार, अरे मग ना आधार कार्ड लिंक करून घे ना बँकेमध्ये. ती करू का? हा बरं बरं, तिच्यासाठी चालू होतो पण आहे ना, पण त्याला दवाखान्यात द्या पहिले, जाऊ द्या नंतर काम करू आपलं. हा ठीक आहे ठीक आहे, येऊ का सर? हा ठीक आहे, एवढं बघा बघा लाडक्या बहिणीचं. जेवला का रे? मला जेवायचं. आता थोडं खाऊन घे ना बरं वाटेल. मी नाही खाणार. अरे थोडं आहे ना भात वरण केले खाऊ घे, चल. मी नाही खाणार. आईला काय करावं भात आहे पोराला, बरं जावा भूक लागेल तवा ये. हा हित कोण झोपले अस गोळ्या आहे. ए गोळ्या, ए गोळ्या, अरे काय झालं रे, असं का झोपलाय? काय नाही, मी इथं का झोपलाय, घरी जाऊन झोप ना. पडलोय दर्शी जरा. बर वाटतंय ना तुला? हा बर वाटतंय, मला काय झालं भरली ना. काय रे तू अशी चांगलं बोललं तरी वाईट बोलतोय, बस तसच जा. कसला आवाज आला कर, करणार. करण, अरे काय झालं ताईला? अरे काय चक्कर आली काय? तू गोळ्या खाल्ल्या होत्या सकाळी? नाही. जेवला होता का? नाही. तू एक काम कर, लई अडवाणी नको करू, तू ना फॅन खाली बस आणि थोडं ना खाऊन घे काहीतरी, चल चल. अगो बाई
तीन तास झाले हातरीतच झोपलाय. जाऊन दे भाई झोपून दे. गोळ्या ए गोळ्या. अरे काय झालं? काय नाही. अरे असं गुमसुम गुमसुम का चाललास? बोल की काहीतरी. अरे तू 8 दिवस झाले शांत आहे म्हणल्यावर अख्खं गाव शांत आहे गड्या. काय झालं तुला सांग बरं मला. मला आहे ना अजिबात कारण म्हणाय. मला जगुशीच वाटत नाही. मला आहे ना जीव देऊ वाटत आहे. अरे एवढं काय झालंय पण? बरं जाऊ दे मला सांग तू खाल्लंस का काही? नाही खाल्लं. भूक बी लागत नाही आणि काहीच खाऊ वाटत नाही. अरे मग काहीतरी खाऊन घ्यायचं. असं चालता चालता चक्कर येऊन पडला म्हणजे. चल माझ्या घरी काहीतरी देतो तुला खायला. नाही नको. बर मग घरी जाऊन खा काहीतरी. काय जा तू. काळजी घ्या. सरपंच हे गोळ्या 2-3 दिवस झाले लय शांत शांत आहे राव. आता येता येता भेटला आता त्याला एक फटका मारला. हू नाही चू नाही का बरं असं? तुषार काय झालंय नेमकं मला माहित नाही बरं का. पण मला मेवणी बाई पण काल परवा म्हणत होते बरं का असं काहीतरी. पण एक काम करतो. काय? तू ये ना गोळ्याला म्हणाव सरपंचाने बोलावले त्याला घेऊन ये. असं करू. फटका मारलाय म्हणून ऐकत नाही काय माहिती पण बघतो. नाही नाही त्याला आहे ना फक्त म्हणाव सरपंचाने बोलावले सरपंचाचं काम आहे. चालते चालते. हा इथंच बसा जाऊ ना कुठं. हा येतच. चल गोळ्या. अरे मग अशी मारलं ते मस्करी मस्करीत मारलं. चेष्टी चेष्टीत आपल्याकडे ना सरपंच लय मोठं काम आहे. चल हो हे बघा आणला गोळ्या. आला गोळ्या. हा गोळ्या कसा आहे? कसाच नाही. बर ठीक आहे. करण ए करण बाळा इकडे ये रे. आपण झालंय काय सांगतो तो शहर तुला काय झाले. हे पण वांगारले का तुझ्या साथ काय सरपंच? करण हे बघ गोळू दादा आलाय तो याकडे. बोल ना त्या संघ. काय बोलू? तुम्ही कावळा दादा बोलल्या. अरे मी नाही कावळत. हो का तू याकडे? मीच बोलावले दादा गोळू दादाला. बोल नक्की का? हा गोळू दादा लय आठवत होते तुमचे राव. मला पण तुझ्या शेतकर मत नव्हतं तुषार. अरे काय झालं माहितीये का 8 दिवसापूर्वी ना गोळ्याला मी काय म्हणलं माहितीये का अजिबात करण्याकडे यायचं नाही. तुझ्यामुळे ना करण्या पार बिघडलाय. त्याच्यामुळे ना मी करण्याला म्हणलं अजिबात घराच्या बाहेर पडायचं नाही. कामधंदे बघायचे सगळे. गोळ्या करण्या मा चुकलंच यार. मी तुमच्या दोघांच्या मैत्रीच्या आड नव्हते यायला पाहिजे. तुषार कसं आहे माहितीये का सगळ्या रोगांवर इलाज आहे रे. पण मैत्रीपासून विभक्त होणाऱ्या रोगावर ना फक्त एकच औषध आहे मैत्री. जीवनामध्ये ना जीवलग मित्र पाहिजे रे. कशी आहे मैत्री दोघांची? त्याच्यामुळे हिले एकटे एकटे राहत होती काय? हा आता कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. चांगलं वाटतंय ना? लय भारी वाटतंय. चालतं या फिरून मग. सरपंच काय पण करा पण आमची मैत्री परत कधीच तोडू नका. नाही रे बाबा आता मग खावळायचं नाही ना. अरे नाही खावणार बाबा. जाऊ का मग करणार? जावा पण कुटाने काय करू नका. नाही जाऊ का? हा या जा. चल करले. हॅलो हॅलो जा. आयला सरपंच. मैत्री कशी असावी नाही गोळ्या करण्या का बघून शिकावा. टवटवीतच झाली एकदम एकत्र आल्यावर. तुषार पण एक खरंय बरं का एक तरी मित्र आहे ना आयुष्यात पाहिजेच रे. ते खरंय सरपंच मित्र पाहिजे. हाय का नाही? चालतंय चल.